हॅलो फ्रेंड्स, उन्हाळा सुरू झालेला आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारची थंड पेय, आईस्क्रीम तसेच वेगवेगळ्या प्रकारचे मिल्कशेक बनवले जातात. तसेच उन्हाळ्यामध्ये आपण घरामध्ये दही सुद्धा लावतो. मग ह्याच दह्यापासून लस्सी कशी बनवायची आणि तीही पंजाबी लस्सी, मस्त थंडगार आणि गोड अशी, ती कशी करायची त्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर फ्रेंड्स, रात्री मी दही लावलं होतं आणि दही लावताना पाणी त्याच्यात घातलं नव्हतं अजिबात. 1 ग्लास आपण लस्सी करणार आहोत, त्यानुसार आपण दही घ्यायचं आहे. आणि ही लस्सी बनवताना आपण अजिबात ह्याच्यामध्ये पाणी घालणार नाही आहोत. आता आपण चवीनुसार साखर टाकायची आहे. पंजाबी लस्सी आहे म्हणजे साखर तर जास्त असणारच. 7 ते 8 चमचे साखर आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि आता ह्यामध्ये आपण अजिबात पाणी न घालता आपण ह्याच्यामध्ये 5 ते 6 बर्फाचे तुकडे घालणार आहोत. म्हणजे आपली लस्सी जी आहे ती मस्त थंडगार होईल. तर आपण हे आता मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यानंतर थोडीशी वेलची पूड टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा आपण ती लस्सी मस्तपैकी मिक्स करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. तर बघू शकता आपली लस्सी पिण्यासाठी तयार झालेली आहे. अगदी कमी वेळामध्ये होते, 5 ते 10 मिनिटांमध्ये. मस्त थंडगार अशी लस्सी आपली पिण्यासाठी तयार झालेली आहे. आपण ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत. अगदी घट्ट अशी 1 ग्लास आपण प्यायलं तरीसुद्धा आपलं पोट भरेल अशी ही पंजाबी लस्सी मस्त थंडगार टेस्टी अशी लागते. तुमचा जर उपवास असेल तर उपवासासाठी सुद्धा तुम्ही ही अशा प्रकारची लस्सी करून पिऊ शकता. तर फ्रेंड्स, कशी वाटली ही माझी पंजाबी लस्सीची रेसिपी हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहून पाठवा. आणि जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे अशाच छान छान अशा व्हिडिओज तुम्हाला माझ्या चॅनलवरती बघायला मिळतील. थँक्यू फ्रेंड्स.